लावून आणि त्याला काय काय करून ते इंजेक्शन दिलेले आहे. पाणी भरायला घेतलं आणि गडबड झाली पूर्ण. बघा हे असं काम केलेलं आहे. हे ना चिरात टाकलेलं आहे. तोंड वाकडे करत करत खाल्लेलं आहे सगळं. जितकं मला टोचून टोचून बोलता येईल तितकं बोलून झालेलं आहे. आता आपल्याला आराम आहे थोडासा. आपण अगोदर किती कष्ट केलेले आहेत आपण. ही आपली साधी सिंपल भाजी. ते बघा धुकं किती होतं मगाशी आणि सगळं धुकं आता कमी झाले. थंडी चालू झाली आहे गावाला आमच्याकडे. थंडी चूल पेटवायचं काम चुली. हा चप्पल माझी. शेरू गेलाय बाहेर. शेरूचा पाय ना आता बरा आहे. थोडासा दुखतोय त्याच्या उजव्या पायाला. हां दव भरपूर आहे. शेरूचा उजवा पाय आहे ना आतल्या साईडनी सूज आलेली आहे. हा बघा आला. काल त्याला बर्फ लावत होती पण लगेच पळाला. हा इतका लबाड आहे ना. हा काही करून देत नाही. औषधाच्या बाबतीत हा खूप लबाड आहे. ह्याला आम्ही 9-in-1चं जे इंजेक्शन दिलं होतं बाबू चिची नाही खायचं तेव्हा किती डोकं लावून आणि त्याला काय काय करून ते इंजेक्शन दिलेलं आहे. इतका हा चॅप्टर आहे जाम ना शेरू. वाघ्याचं नाही हा. वाघ्याने पटापट सगळं इंजेक्शन वगैरे सगळं अगदी काहीच न करता. पण ह्याला बाबा खूप एखादं हट्टी पोर कसं असतं चिची नाही खायची तसं त्याचं केलं इकडे. तो बघा माझ्या भाग्या कसं बसलाय तो. तर इकडे काल त्याला बर्फ घेतलं शेकायला तो लगेच पळाला. तो मागू तू जाऊन आला मगाशी 2दा. जरा शेरूला दम दे तेव्हा ऐकत नाही. ते घाण खायला बघतोय बघ. तेव्हा शेरू इकडे थांबा. ह्याला ना बघा ते पडलेलं काय काय आहे ना. चल इकडे दव बघा गाडीला. हा आणि बघा पडवी तुम्हाला दिसते ना. सगळं सामान काल संध्याकाळी उचललं. इतका पसारा ते बघून बघून मला कसं तरी झालं होतं. म्हणजे कधी ही अडचण उचल त्याचं झालं होतं. त्याच्यामुळे सगळं उचललं थोडंसं. म्हणजे त्या लादीवरती मागच्यानं टाकून ठेवलं आहे. म्हणजे जेव्हा पाणी टाकायचं होईल ना तेव्हा परत ते उतरवायचं असं केलं. मशीन पण मागच्या साईडलाच ठेवले. आता हे ते ह्याच्यामध्ये गहू आहेत त्यात तांदूळ आहेत. ते जरा खुल्ले करून ठेवायचे आहेत म्हणून तसं ठेवलं आहे मी. आणि ह्या ड्रममध्ये पण धान्य आहे तो पण मागे ठेवायचा आहे. मग हा टेबल फक्त इथे पुढे राहील. त्यात सगळं शूज वगैरे आहेत आणि आपल्याला जे गरजेला काय लागेल ना हाताला मिळेल असं पटकन त्या वस्तूही ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि बघा थोडंसं सामान बाहेरच आहे अजून. हे असं इतकी अडचण बापरे. ते नकोसं झालं होतं. झालं फिरून झालं. चला घरात ये. आणि हा टेबल काढून टाकायचा आहे. काढून टाकायचं म्हणजे त्यात जे नको आहे ना सामान ते ह्यात भरून ठेवायचं. एक साईडला काढून टाकणार आता. आणि आज ना काय झालं माहिती आहे का. आपली केळी आहेत ना तिकडची मला वाटतं पिकलेली आहेत. कोणाला जेव्हा बोलव होते मगाशी. पण थोड्या वेळाने जाऊया जरा. ते दव आहे ना कमी होऊ दे मग जाऊया. इकडे शेरा चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी झाडू काढून घेते फटाफट. इकडे सगळं ओलं होतं ना जरा पुसलं आणि मग बाकीची कामं. हे काय मस्ती झाली दोघांची. चला तिकडे बसा गपचूप. हे बघा हे असं असतं भाग्याचं. हां जाऊन कल काढतो शेरूची. बस झालं बेटा. चला कुणालची ना देवपूजा चालले. त्याने आत्ताच आंघोळ केली आणि इथे आपलं चाललं आहे काम. म्हणजे बरंच झालं आहे आटपून. बघू द्या घ्यायला. पाणी टाकायचं ना. कुठे फुलपाखरू दाखवत कुरालच्या हवा. एवढा मोठा आहे तो बघ. हा बघा मी घाबरली मगाशी. म्हटलं काय एवढं मला वाटलं बेडू का काय. डिझाईन बघा मस्त आहे वरती. एवढा मोठा आहे बघ. हा बघा एवढा हात आणि रंग थोडासा हे कधी कधी इतकी सुंदर फुलपाखरं येतात ना काय तुम्हाला सांगू. मस्त वाटतात बघायला. निळ्या रंगाची पिवळ्या रंगाची ना. त्याला आता सोडतो मी नाही तर मध्ये. भरपूर फुलपाखरं आहेत ना. ए चला हा कधी बाहेर गेला. मला हा पाणी आहे ना कुठला आज तो पाणी आहे ना आता हा मुरतो ना झालं. नाही याला काही गरज नाही लागली.
चालेल. दादीला काय आहे? एक कोपरा फक्त जे भिजवायचे. ना घरात गाय कर जा. गाय करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. काय नाही, सकाळचं बघा रुटीन चालू आहे. आज पाण्याचं मोठं काम आहे. पाणी नाही आहे घरामध्ये, ते आता लावायचं आहे. कुणाला जाईल आता मोटर चालू करायला आणि मग आपली जी बाकीची कामं आहेत ती सर्व सुरू होईल. एक रेसिपी तुमच्या शेअर करायचा मनामध्ये विचार आहे. आता काय ते अजून काही ठरवलं नाही आहे. बरेच दिवस झाले काही दाखवलं नाही आहे तुम्हाला, त्याच्यामुळे इच्छा झाली खूप. पुन्हा दाखवेन तुम्हाला एक रेसिपी. आज झटपट तुम्हाला मी दाखवते. पण सगळ्यात आधी हे ना आटपायला घेते काम. आज चक्कीसुद्धा लावायची. चक्की आपली किचनमध्ये ठेवलेली आहे. आता हे कसं इथे पाण्याचं काम चाललं ना, त्याच्यामुळे अजून काही इथे बाहेर आणलेली नाही आहे. म्हटलं आता बघते वायर जर का पोचली तर ह्या कोपऱ्याला ठेवून पीठ पण तळून घेईन लगेच. म्हणजे 2 दिवस झाले गव्हाचं पीठ संपलं आहे, पण हे काम चालू होतं, आपल्याकडे काय ऑप्शनच नव्हतं. आणि त्याचं ते प्लग असतं ना, हे बघा हे बोर्ड आहे ना, ते इथे गेलेलं आहे बाहेरच्या साईडला. आतल्या साईडला असा बोर्ड नाही, त्याला वेगळा बोर्ड लागतो, जसं फ्रीजचा असतो ना त्या टाईपमध्ये. त्याच्यामुळे मग राहिलं. मग त्या गहू कधीच साफ करून ठेवले आहेत मी. त्याचं बघते जर का झालं वायर पोचली तर लगेच चक्की लावून घेते. म्हणजे 3-4 कामं आहेत ना जे आज करणं खूप गरजेचं आहे. पटापट करून घेते. तेव्हा त्यांची मस्ती चालू झाली. आवाज बघा येते भाग्या आणि शेरूची, त्या साखळीचा आवाज येतो. चला सुरुवात करूया. झालं बाई वाग्या? हां, असं उठला का सकाळी अशी लाडी कोडी ना येतो आणि शेरूला चिडवतो. मग शेरू मग चिडतो. मग ह्याला खुल्ला बघितलेलं का? बचा खाली खाली बसा खाली बसा. पाणी भरायला घेतलं आणि गडबड झाली. इथे ना आपला पाईप फुटला. जे इथे मला वाटतं दगड बिगड आहे ना जोरात आपटलाय. कामात कामं ना. हां, काहीतरी जास्तच हवं ना. हे बघा हा आपला पाईप आहे ना पूर्ण, हा बघा पूर्ण चेपला. ह्याच्यावरती काहीतरी भारी आता हे काम चालून तेव्हाच काहीतरी झालेलं आहे ते. हां, म्हणजे पाणी असं ह्या टाकीमध्ये चढणार नाही. सगळं पाणी लीक व्हायला लागलं ना. पाणी का पुढे म्हटलं येत नाही, म्हणून लक्ष टाकलं. पाईप आहे, लक्ष द्या. हां, तर काम करताना त्या लोकांनी घाई करून केलेलं आहे. पूर्ण पाईप चेपून झालं. दगडी बिगडी टाकतात ना. हां, चिरे वगैरे. हां, वगैरे काम करते चिरे फेकतात ना, तर चिरा लागला. कुणाला म्हटलं पहिला ते बंद कर मोटर आणि पहिला घरी आहे. मग पाणी बंद केलं आणि आता हा इथे कापून तुझी लाईन बंद करायला लागलं तर पाणी पुढे दे. ते तुटलेलं दे इथे बघू दे. हे बघा हे कटिंग केलं दोघांनी मिळून पूर्ण. बघा हे असं काम केलं आहे. हे ना चिराट टाकलेलं आहे जोरामध्ये. आता इथे पहिला हा जो पाईप आहे ना ह्याच्यामध्ये खुटा टाकून, म्हणजे लाकूड काय ते टाकायचं, म्हणजे ते तिकडे पॅक होऊन जाईल. मग पाणी लीक नाही होणार त्यात ना, कारण पाणी गरायचंय. हां, मशीन चालू करायचं ना आता आपल्याला. पाणी नको त्याच्यात जायला पाहिजे बस. परत हाला उचलायला ना. हां, तेच. हे बघा हे असं आता लाकूड टाकून ठेवलं आहे. आता पाणी चालू करायला गेलं आहे कुणाल. ते जरा सुरीबिरी उचला. मी ते हां तिकडे आता कॉक चालू करते वरच्या टाकीचा. हे अशी ना गडबड करतात कामं करताना, एवढं लक्ष देऊन पण असं झालेलं आहे. काय करायचं आता. फक्त प्रेशरनी ना ते तुटायला नको, म्हणजे ते खुटे मारलेले आहे ना ते बाहेर नको यायला. त्याच्यामुळे हा कॉक चालू करते वरच्या टाकीचा. अशी सकाळी सकाळी गडबड झालेली आहे. पण ते नशीब कुणाच्या बाबांचं लक्ष गेलं म्हणून मी इथं मागच्या साईडला माझं काम करत होती. माझं काय लक्षच नाही. अर्धवट कामं. ह्या पाण्याच्या गडबडीत सगळं आमचं आज राहिलं. नाश्ता पण नाही, काय नाही काय नाही. आता काय ऑप्शन नाही. पपई कापतोय आणि हा आपला बागेतला केळ्या, म्हणजे 3 केळी पिकली होती, 2 खाली, हा एक कुणाला ठेवलाय. आता हे कटिंग करते. अजून पण बाहेर काम आहे चालू आहे पाण्याचं, म्हणजे पाणी भरून झालंय, सगळं झाडलोट चालू आहे. पपई कापूया. नुसतं आमच्याकडे टाइमपास चालू आहे. नाश्ता करून झाला आता फळांचा. ए शरू इकडे. आता ते राहू दे, आता नळाचं राहू दे.
चला तिकडे हे होऊया आपण तिकडे. इथे पण कापला नाही का आपण? हां मग कुणाला जेव्हा म्हणतात हे काम मीच करणार, मी प्लंबरला बोलवणार नाही. म्हटलं करा तुम्ही आरामात, पहिला चला आता चला. शेरा इकडे गार्डनमध्ये जायचं आहे. मी एकटी बाबा जात नाही, सगळी भीती असते तिकडे, भीतीचं वातावरण असतं त्याच्यामुळे. ती वांगी काढून घ्या. जेवणाचं बघायला नको आता, नाश्ता आपला फळं तोंड वाकडे करत करत खाल्लेलं आहे सगळं. मी तर नाही तोंड वाकडे करत, मला आवडतं फळं खायला. ह्याला पाणी टाकायला पाहिजे. हे बघा वांगी धरलेत बारीक बारीक का, तुम्हाला मी दाखवते. ही बघा छोटी छोटी. हिला काढ, हिला चोचे तयार झाला. चोचे मारायला लागले. हे काय चिबूड. काही सुरी आला सांग. हे बघ हां खराब करते ती पांढरी माशी ना. हम्म. खरं हां ते थांब 1 मिनिट आणते मी, थांब. चला आता टाइमपास बस झाला. ह्या माणसाने मला आज खूप पिडलं नाही हा. एवढं मगापासून ना मला त्रास दिलेला आहे ना, काय विचारू नका. काम कोण कर. हां ऑन कॅमेरा सगळं तोंड बंद होतं, बरं ऑफ कॅमेरा खूप बडबड चालू असते. हां जितकं मला टोचून टोचून बोलता येईल तितकं बोलून झालेलं आहे आज. पकडा. हां भुवड. तुम्ही कोण पवार आणि आम्ही भुवड काय. त्याला बोडाणं घ्या. जा ठेव जा आता. केळी पण काढतो तू. कुठली केळी? केळी कुठली? ते मला ना हे हवंय, कढीपत्ता हवाय. नाही तिथे पहिला वांगी बघ आहे का. नाही वांगा ते तिकडे सगळं ते रान आहे ना, मला बाबा भीती वाटते जायला, त्याच्यामुळे मी जात नाही त्या साईडला. इथे जरा पाणी टाकायला पाहिजे झाडांना, तर सुकलंय सगळं जमीन. नाही धरलं वांगी, फुलं आलेली दिसत आहेत. शिमला मिरची देतो घे. हा दे सिमला मिरची दे. पाणी जातं काय ते चेक करायचं ना. ही संध्याकाळी ना ऐकलं का, ही अळूची पानं आज संध्याकाळी काढूया. टाइम बघून मी संध्याकाळी या वड्या बनवून घेते. हां बनवून न ठेवलं ना, हे पानं किती झालेत. तिथे आहेत का बघ वांगी त्या रोपाला. नाही बघितलं. पुदिना मस्त झालाय बघ तयार. हा पाईप पण जरा खेचायचा ना. केळाचं घड देतो काढून जरा उभे. थांब तयार झाले, 1 मिनिट थांबा. मगाशी केळी 2-3 खाऊन झाले तर काढून. कुठे पकडू? घड पकड, घड घड होते. हे सुरीला जरा हे झाड काढू. केळी फाटतात का आपोआप हे बघ. ते पिकली की फाटतात ते. हां ते पाखरं टोचा मारतात ना, गोड आहे ना ते. हां म्हणजे तयार झाल्यानंतर पूर्ण झाड हलतंय. स्टेप बाय स्टेप काढूया आता, खाऊया. हे बघ इथे पण मिरचीचं रोपटं आहे बघ. अय्या पुदिना बघ किती छान झालाय बघ. मस्त झालाय पुदिना तयार. ते काढायला पाहिजे चटणी ना. पकड. काढली ही बघा. हां हे झालं तयार. म्हटलं आता भाजीची कमी नव्हती, तेवढ्या फ्रूटची कमी नाही. खाव काय खाव, ते मेहनत आहे म्हणून ते भेटते. असंच भेटतं का. आधी कष्ट केलेले आहेत ते. सगळं खावा आता. अरे घराचं जेव्हा आपण केलं तेव्हा कष्ट केलं, त्यांचं फळ आता मिळतंय असं आहे ते. फळं तर भेटणार ना. मग आता आपल्याला आराम आहे थोडासा. आपण अगोदर किती कष्ट केलेले आहेत आपण, झाडं लावण्यापासनं त्याला पाणी बिणी घालण्यापासनं. आता सगळं तयार झालं. चला घरात ठेवूया. तर जेवण करायला बघा सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये टाकले तेल, जरा गरम होते. तेल गरम होते. कांदा घेतलाय, टोमॅटो, हिरवी मिरची. हिरवी म्हणजे ती लाल झालेली मिरची आहे, असं तिखट नाही आहे. कोथिंबीर, कढीपत्ता आणि भाजी असली बनवते मी आज. वांगा, बटाटा आणि त्यात ही सगळे टाकले चवळी. झटपट रेसिपी आहे ही. आणि हे आपलं आहे कांदा खोबऱ्याचं थोडंसं वाटप. तर पटकन तुम्हाला दाखवते. सुकी भाजी करणार आहे मी. तेल ना चांगलं गरम झालं आहे, कडकडीत तापलं आहे. बघा राई टाकली, जिरं, थोडंसं हिंग, कढीपत्ता, मिरचीने कांदा जरा लाल करून घ्यायचं चांगलं. कांदा आता लाल होत आलाय. आता टाकते तिखट मसाला. ही भाजी ना साधी सिंपल आहे, पण चवीला इतकी भारी लागते ना आणि झटपट बनते. टोमॅटो टाकते आता.
आता जरा परतून घ्यायचं. आता हे जे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना हे टाकते. हे जरा चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. हे बघा तेल चांगलं सुटत आले ना. हे वाटप आहे ना मी फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे ते कसं म्हणजे खराब होऊ नये म्हणून फ्रीजरमध्ये ठेवते, म्हणजे चांगलं राहतं. मग काल संध्याकाळी काढलं होतं हे वाटप थोडंसं, म्हणजे चांगलं आता झालं आहे. आता ही भाजी टाकूया, व्यवस्थित जरा परतून घेऊया. आता ही कोथिंबीर. आता बाकीचे राहिलेले मसाले म्हणजे तिखट मसाला टाकला, तिखट मसाला, हळद टाकली मी. आता काय बोलते मी, आता चुकते. तर हळद टाकली. आता टाकते मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पुन्हा एकदा जरा व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यात टाकूया थोडंसं पाणी. ही आपली साधी सिंपल भाजी शिजत ठेवायची. आता ह्याच्यावर ठेवते झाकण आणि इथे वरती पाणी टाकते, म्हणजे करपायला नको ना, म्हणून मग असं ते वाफेचं पाणी पडत राहील. आणि गॅस स्लो करायचा. आता ही शिजायला एक 5 ते 10 मिनटं जाणार. घ्या ही भाजी हवे. आज ना आमच्याकडे लाईट गेले कधीपासनं. रात्रीची भाजी आहे बटाट्याची. हवे त्याच्यामुळे आम्ही आता जेवण झालं आणि बाहेर बसलो जेवायला. घरामध्ये गरम होते खूप. जेवण बघा तुम्हाला दाखवते. ही बघा ही आपली चवळीची भाजी, जी तुमच्याशी रेसिपी बघा शेअर केली ना, सुकी केली थोडीशी. ही सिमला मिरची तळले, ह्या मिरच्या तळल्यात, काकडी आणि भाकरी केल्यात, तांदळाची भाकरी. का आलं दोघांना भाकरी हवी, वाघ्याला आणि शेरूला. जेवा चला. चांगली झाली भाजी. बाहेर आहे जेवायला. ये घरात गरम होते, बाहेर आहे ना. बाहेर वारा आहे चांगला आहे. ये काय रे. तर सर्व झोपलेत तुमच्याकडे. दुपारची झोप काढतात. वाघ्याशोर पण गाढ झोपलेत. आज दोघं जरा जेवलेच नाही आहेत. सकाळी नाश्ता केला होता पण काही खाल्लं नाही. आता मला वाटतं गरमी आता चालू झाली ना, त्याच्यामुळे फारसं आता ना म्हणजे कंटाळा करतो दुपारच्या वेळेस जेवायला. तर त्यांना दही भात दिला होता मी, जबरदस्ती भरवला. ते खाल्लं आहे जरा असं. बस आता संध्याकाळी खातील. थोडीशी चिंता वाटते त्यांची गरमीमुळे. आता मी की नाही थोडा वेळ इथे बसणार आहे, एक 5-10 मिनटं. आणि मग माझं थोडंसं काम बघा इथे मी काढून ठेवलेत. तांदूळ साफ करायचे आहेत, ते बसून बसून म्हटलं साफ करते. सगळ्यात एक 10 मिनटं जरा आराम करते आणि मग सुरुवात करते. आत्ताच तुमच्या कमेंट्स पण सर्वांच्या वाचत होते. म्हणजे दसऱ्याला जो मी व्हिडिओ टाकला ना त्याच्यावरती आहेत म्हणजे एक अशी कमेंट आहे ना की त्याच्याबद्दल मला असं बोलावं लागेल. पण मला वाटतं हा व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, त्याच्यामुळे त्या कमेंटचा रिप्लाय मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. आत्ताच मी बसून बसून ते वाचत होते आणि त्या कमेंटचा रिप्लाय द्यायलाच पाहिजे, तरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल लाईक शेअर जरूर करा. बाय बाय सर्वांना.